नमस्कार मित्रांनो, पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं सिंधू नदी करार जो आहे त्याच्यावर स्थगिती आणली होती आणि त्याला प्रतिक्रिया म्हणून पाकिस्तानानं शिमला जो करार आहे भारत आणि पाकिस्तानातला, या कराराला आम्ही स्थगिती आणू असं त्यांनी म्हटलं आहे. तर मग आपण आजचा जो व्हिडिओ आहे याच्यात जास्त काही भारूडबडती आपण बघणार नाही आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण जे मेजर पॉईंट आहेत, शिमला करार म्हणजे काय आणि त्याचे परिणाम हे भारतावर आणि पाकिस्तानावर कसे होऊ शकता आणि जो शिमला करार आहे हा कशासाठी लागू करण्यात आला होता याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघूयात. मित्रांनो, पुढे जाण्याच्या आधी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, शिमला करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचा करार आहे. 1971च्या युद्धानंतर दोन्ही देशांमध्ये शांतता आणि सलोखा प्रस्थापित करण्याच्या उद्देशानं हा करार करण्यात आला होता. या करारात द्विपक्षीय चर्चा, शांततापूर्ण सहअस्तित्व आणि नियंत्रण रेषेचा आदर यासारख्या महत्त्वाच्या तरतुदींचा समावेश होता. जरी या कराराची पूर्णपणे अंमलबजावणी झाली नसली तरी त्याचे महत्त्व आजही कायम आहे आणि भविष्यात दोन्ही देशांमधील संबंध सुधारण्यासाठी हा करार एक आधारस्तंभ ठरू शकतो. तर शिमला हा जो करार आहे हा भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान 2 जुलै 1972 रोजी झालेला एक महत्त्वपूर्ण द्विपक्षीय करार आहे. या करारावर भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष जुल्फिकार अली भुट्टो यांनी शिमला येथे स्वाक्षरी केली. 1971च्या भारत-पाकिस्तान युद्धानंतर आणि बांगलादेशच्या निर्मितीनंतर दोन्ही देशांमधील संबंध सुधारण्यासाठी हा करार लागू करण्यात आला होता. तर मित्रांनो, आपण समजून घेऊया की हा जो करार आहे याची पार्श्वभूमी कशी होती. तर 1971च्या युद्धात पाकिस्तानचा दारुण पराभव झाला होता आणि सुमारे 90,000 पाकिस्तानी सैनिकांनी भारतीय सैन्यासमोर शरणागती पत्करली होती. या युद्धामुळे पाकिस्तानचे 2 तुकडे झाले आणि बांगलादेश नावाचा एक नवीन देश अस्तित्वात आला. या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांमध्ये शांतता प्रस्थापित करणं आणि भविष्यातील संघर्षांना टाळणं अत्यंत आवश्यक होते. याच उद्देशानं शिमला येथे दोन्ही देशांच्या प्रमुख नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीत शिमला करारावर शिक्कामोर्तब झाले. तर मित्रांनो, हा जो शिमला करार झाला भारत आणि पाकिस्तानमध्ये, तर या शिमला करारात भरपूर काही अशा प्रमुख तरतुदी होत्या. शिमला करारात अनेक महत्त्वाच्या तरतुदींचा समावेश होता ज्या दोन्ही देशांच्या भविष्यातील जे संबंध होते यांची दिशा ठरवणार होते. त्यापैकी भरपूर काही अशा तरतुदी आहेत त्या आपण वन बाय वन बघूया. पहिली जी तरतूद आहे ही द्विपक्षीय चर्चा होती. म्हणजे दोन्ही देश त्यांच्यातील सर्व मतभेद आणि समस्या ज्या होत्या त्या द्विपक्षीय चर्चेद्वारे शांतपूर्ण मार्गाने सोडवण्यास सहमत झाले. कोणत्याही तिसऱ्या पक्षाच्या मध्यस्थीशिवाय दोघी जे देश होते भारत आणि पाकिस्तान यांची बोलणी करून तोडगा काढण्यावर जोर देण्यात आला होता. दुसरी जी तरतूद आहे ही शांततापूर्ण सहअस्तित्व होतं. म्हणजे दोन्ही देशांनी एकमेकाच्या जे प्रादेशिक होते त्या प्रादेशिक अखंडतेचा आणि सार्वभौमत्वाचा आदर करण्याचे तसेच शांततापूर्ण सहअस्तित्वाच्या तत्त्वांचे पालन करण्याचे मान्य केले. पुढची तरतुदी सामंजस्य आणि सलोखा होता. म्हणजे दोन्ही देशांनी एकमेकांमध्ये सामंजस्य आणि सलोखा वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचे ठरवले. आता यामध्ये व्यापार, संस्कृती, विज्ञान आणि तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रातील सहकार्यांचा समावेश होता. पुढची जी तरतूद होती ही नियंत्रण रेषा, ज्याला आपण लाईन ऑफ कंट्रोल असं म्हणतो. 1971च्या युद्धानंतर अस्तित्वात आलेली नियंत्रण रेषा दोन्ही देशांदरम्यानची वास्तविक सीमा म्हणून मानली जाईल आणि दोन्ही देश या रेषेचे उल्लंघन करणार नाही असे ठरले. पुढची तरतूद ही माघार म्हणून होती. म्हणजे दोन्ही देशांनी युद्धात जिंकलेले एकमेकांचे जे प्रदेश होते ते परत करण्याचे मान्य केले. मात्र जम्मू आणि काश्मीरमधील नियंत्रण रेषेच्या पलीकडील भाग संबंधित देशाच्या नियंत्रणाखालीच राहणार असं या तरतूद करण्यात आली. पुढची जी तरतूद आहे मित्रांनो ही युद्धबंदी आणि कैदी यांच्याविषयी होती. म्हणजे युद्धात पकडलेल्या युद्धकैद्यांची आणि जे सैनिक होते यांची परतीची जी सुरुवात आहे ही तेव्हापासून झाली. पुढची जी तरतूद आहे ही भविष्यातील संबंधाची रूपरेषा. म्हणजे दोन्ही देशांनी भविष्यात नियमितपणे उच्चस्तरीय बैठका आयोजित करून द्विपक्षीय संबंध सुधारण्यावर आणि समस्यांवर तोडगा काढण्यावर सहमती दर्शवली.
तर मित्रांनो, प्रश्न असा की हा जो शिमला करार झाला भारत आणि पाकिस्तानमध्ये, तर याचा जो उद्देश होता हा काय होता? तर शिमला कराराचा मुख्य उद्देश भारत आणि पाकिस्तान यांच्यातील शत्रुता कमी करून मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करणं. या कराराद्वारे दोन्ही देशांना भरपूर काही उद्दिष्ट साधायची होती, जसं की 1971च्या युद्धानंतर निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती ही निवळणे, भविष्यात दोन्ही देशांमध्ये संघर्ष टाळण्यासाठी एक मजबूत आधार तयार करणे आणि द्विपक्षीय चर्चेच्या माध्यमातून सर्व प्रलंबित समस्यांवर तोडगा काढणे. एवढंच नाही तर ज्या क्षेत्रात युद्ध झालेले अशा क्षेत्रात शांतता आणि स्थिरता प्रस्थापित करणं. याच्या पुढे लोकांमध्ये परस्पर विश्वास आणि सहकार्य वाढवणं. तर मग मित्रांनो, हा जो शिमला करार होता याचे महत्त्व काय होते? तर शिमला करार अनेक दृष्टीने महत्त्वाचा ठरला. या करारामुळे 1971च्या युद्धानंतर दोन्ही देशांमध्ये शांतता प्रक्रिया सुरू झाली. या कराराने कोणत्याही तिसऱ्या पक्षाच्या मध्यस्थीशिवाय द्विपक्षीय चर्चेद्वारे समस्या सोडवण्याच्या तत्त्वाला मान्यता दिली, जे आजही भारत आणि पाकिस्तानच्या संबंधांसाठी महत्त्वाचं आहे. या कराराने नियंत्रण रेषेला वास्तविक सीमा म्हणून मान्यता दिली. जरी यावर दोन्ही देशांमध्ये वेगवेगळे वाद होत राहिले तरीसुद्धा हा करार महत्त्वाचा ठरला. दोन्ही देशांच्या प्रमुख नेत्यांनी एकत्र येऊन शांतता आणि सहकार्यासाठी राजकीय इच्छाशक्ती दर्शवली. हे या कराराचे सर्वात मोठे यश होते. तर मग मित्रांनो, हा जो शिमला करार होता याची अंमलबजावणी झाल्यानंतर त्याचे परिणाम कसे होते? तर शिमला करार स्वाक्षरी झाल्यानंतर काही प्रमाणात सकारात्मक बदल दिसून आले. युद्धकद्यांची अदलाबदल झाली आणि जिंकलेले प्रदेश परत करण्यात आले. मात्र कालांतराने दोन्ही देशांमधील संबंध पुन्हा तणावपूर्ण बनले आणि याला अनेक कारणं असे कारणीभूत होते. तर मित्रांनो, याच्यातला जर सर्वात पहिलं कारण आहे हा काश्मीरचा प्रश्न आला. तर काश्मीरचा मुद्दा दोन्ही देशांमधील संबंधाचा केंद्रबिंदू राहिला आणि यावर कोणती ठोस तोडगा काढण्यात अजूनही यश आलेले नाही. दुसरं जे कारण होतं हे दोन्ही देशांमधला अविश्वास. दोन्ही देशांमध्ये परस्परबद्दलचा अविश्वास हा कायम राहिला. तिसरं जे कारण होतं हे सीमावाद होतं, म्हणजे नियंत्रण रेषेचे उल्लंघन आणि सीमावर होणारे संघर्ष थांबले नाहीत, ते आजही चालूच आहेत. पुढचं जे कारण होतं हे राजकीय अस्थिरता होती, म्हणजे दोन्ही देशातील राजकीय अस्थिरतेमुळे द्विपक्षीय संबंधांमध्ये सातत्य राखणे कठीण झाले. पुढचं जे कारण होतं हे आंतरराष्ट्रीय हस्तक्षेप होतं, म्हणजे काही वेळा आंतरराष्ट्रीय शक्तींच्या भूमिकेमुळेही द्विपक्षीय संबंधावर परिणाम झाला. तर मग शिमला करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध सुधारण्याच्या दिशेने उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल होतं. या करारात दोन्ही देशांनी शांतता आणि सहकार्यासाठी आपली बांधिलकी दर्शवली होती. मात्र या कराराची पूर्णपणे अंमलबजावणी होऊ शकली नाही आणि दोन्ही देशांमधील संबंध अनेकदा तणावपूर्ण राहिले. या कराराचे यश मर्यादित असले तरी त्याचे महत्त्व आजही कायम आहे. द्विपक्षीय चर्चेच्या माध्यमातून समस्या सोडवण्याचे आणि शांततापूर्ण सहअस्तित्वाचे जे तत्त्व आहे या करारात मांडले गेले आणि ते आजही दोन्ही देशांमधील जे संबंध आहे हे सुधारण्यासाठी महत्त्वाचे ठरतात. तर मित्रांनो, हा जो शिमला करार होता या शिमला करारातील काही वादग्रस्त मुद्दे आहेत. शिमला करारात काही असे मुद्दे होते ज्यावर दोन्ही देशांमध्ये वेगवेगळे मतप्रवाह राहिले. यात जो पहिला मुद्दा होता हा काश्मीरचा उल्लेख होता, म्हणजे करारात काश्मीरच्या अंतिम स्थितीबद्दल कोणताही स्पष्ट उल्लेख नव्हता. भारताने याला द्विपक्षीय चर्चेचा विषय मानले तर पाकिस्तानाने आंतरराष्ट्रीय स्तरावर तोडगा काढण्याची भूमिका कायम ठेवली. दुसरा जो मुद्दा होता हा नियंत्रण रेषा होता, म्हणजे नियंत्रण रेषा ही तात्पुरती व्यवस्था असली तरी तिला कायमस्वरूपी सीमेचा दर्जा देण्यावरून दोन्ही देशांमध्ये मतभेद राहिले. पुढचा मुद्दा हा तिसऱ्या पक्षाची भूमिका. भारताने नेहमीच तिसऱ्या पक्षाच्या मध्यस्थीला विरोध केला, तर पाकिस्तानाने वेळोवेळी आंतरराष्ट्रीय समुदायाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण शिमला करार, त्याचे परिणाम, त्याची अंमलबजावणी या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओत बघितल्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.